आज आपण इथे शेडिंगचे गणपती बाप्पासाठी मोदक बनवणार आहोत। दररोज कोणते मोदक बनवायचे हा जर प्रश्न पडत असेल तर तुम्ही हे मोदक बनवू शकता। चॉकलेट फ्लेवरचे हे मोदक खूप छान लागतात। तर इथे मी एक पॅन घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपल्याला 2 चम्मच तूप, साजूक तूप घ्यायचं आहे। हे गाईचं तूप आहे। आपल्याला शुद्ध सात्विक असे मोदक बनवायचे आहे, म्हणून मी इथे गाईचं तूप घेतलेलं आहे। तर याच्यामध्ये आपल्याला अर्धा कप बारीक रवा घ्यायचा आहे। जाड रवा असेल तर तुम्ही मिक्सरमधून काढून घ्या। तर आपल्याला इथे शिरा बनवायचा आहे। पहिले शिऱ्यापासून आपल्याला हे मोदक बनवायचे आहे आणि 21 मोदक बनवायचे असल्यामुळे मी इथे अर्धा वाटी रवा घेतलेला आहे। तर आता याला तुपामध्ये आपल्याला छान 7 ते 8 मिनिट भाजून घ्यायचं आहे। शक्यतो याचा कलर पण चेंज नाही झाला पाहिजे आणि रवा छान भाजला पण गेला पाहिजे, म्हणून आपल्याला इथे छान याला परतवत भाजून घ्यायचं आहे, म्हणजे याचा कलर पण चेंज होणार नाही। आता याच्यामध्ये भाजून झालं की आपल्याला अर्धा कप रव्यासाठी अर्धा कप आपल्याला पिठी साखर घ्यायची आहे। साखर मिक्सरमधून काढून घ्यायची, शक्यतो साखर बारीकच पाहिजे आहे, म्हणून इथे अर्धा वाटी रव्यासाठी आपल्याला अर्धा वाटी पिठी साखर घ्यायची आहे। आता ही साखर आपल्याला छान परतवून घ्यायची आहे। पिठी साखर घेतल्यामुळे छान मेल्ट होते आणि खूप लवकर मेल्ट होते, त्याच्यामुळे आपल्याला इथे पिठी साखरेचाच उपयोग करायचा आहे। आणि आता आपल्याला याच्यामध्ये 1 कप दूध घालायचं आहे। पिठी साखर छान मिक्स झालेली आहे। आता आपल्याला याच्यामध्ये 1 कप दूध घालून घ्यायचं आहे। रवा हे भरपूर प्रमाणात पाणी ॲब्झॉर्ब करते, म्हणून आपल्याला दूध इथे 1 वाटी घ्यायचं आहे। आता हे छान रवा घट्ट येईपर्यंत आपल्याला हे परतवत राहायचं आहे। खूप लवकर रवा दूध शोषून घेतो, त्याच्यामुळे हे खूप लवकर आपल्याला घट्ट येतं आणि मग मोदक बनवायसाठी इझी जातं। तर अशा पद्धतीने आपल्याला लो फ्लेमवर हे फिरवत राहायचं आहे जोपर्यंत रवा घट्ट येत नाही। म्हणजे खरं तर आपल्याला इथे शिराच बनवून घ्यायचा आहे। तर बघा अशा पद्धतीने आता हे घट्ट बनत आहे। आपल्याला नेहमी कोणते मोदक बनवायचे हा प्रश्न नेहमीच पडतो। गणपती बाप्पासाठी आपल्याला 10 दिवस वेगवेगळे प्रकारचे मोदक बनवायचे असतात, तर तुम्ही हे असे मोदक बनवू शकता। तर आता मस्त शिरा तयार झालेला आहे। याच्यातला आपल्याला अर्धा शिरा एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे। अर्धा शिरा एका प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे आणि अर्ध्या शिऱ्यामध्ये आपल्याला इथे चॉकलेट सिरम वापरायचा आहे। चॉकलेट फ्लेवर विथ शिऱ्याचा फ्लेवर असं हा याचं कॉम्बिनेशन राहणार आहे, त्याच्यामुळे इथे 3 ते 4 चम्मच आपल्याला चॉकलेट सिरम टाकून घ्यायचं आहे। चॉकलेट सिरम तुम्ही कोणत्याही ब्रँडचं वापरू शकता, काहीही प्रॉब्लेम नाही आहे, फक्त आपल्याला चॉकलेट फ्लेवर पाहिजे आहे। तर बघा अशा पद्धतीने आपल्याला आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे। बघा अशा पद्धतीने आता हे मिक्स झालेलं आहे। आता आपण मोदकाची तयारी करूया। तर मी इथे मोदक बनवायसाठी 5 मोदक बनतील असा साचा घेतलेला आहे, म्हणजे माझे मोदक पण झटपट बनतील। तर बघा आता त्याला सर्वात प्रथम आपल्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे। प्रत्येक वेळेस तूप लावायची गरज नाही आहे, एकदा लावलं तरी चालेल। आता हे मोदक आपल्याला एका साईडला आपल्याला हे व्हाईट कलरचा शिरा भरून घ्यायचा आहे आणि दुसऱ्या साईडला आपल्याला चॉकलेट सिरमचा जो शिरा बनवला होता तो भरायचा आहे, म्हणजे शेडिंगचे मोदक तयार होतात।
आता आपल्या दोन्ही साईडनी छान मस्त चॉकलेट सिरमचा शिरा आणि साधा शिरा, पांढरा शिरा भरून झालेला आहे. तर आता आपल्याला याच्यामध्ये किशमिश लावून घ्यायची आहे. किशमिश ऑप्शनल आहे, पण लावलं तर खूप छान टेस्ट पण येते आणि चांगले पण लागतात. तर अशा पद्धतीने आपल्याला किशमिश भरून घ्यायचे आहे आणि आता हे दोन एकत्र करून छान प्रेस करून घ्यायचे आहे. प्रेस केल्याने मोदकाला छान आकार येतो आणि चांगले प्रेस केल्यामुळे छान दिसतात पण. तर अशा पद्धतीने आपल्याला हे प्रेस करून घ्यायचे आहे. असे शेडिंगचे मोदक दिसायला पण मस्त दिसतात आणि तोंडात टाकल्याबरोबर विरघळणारे हे मोदक आहे. तर गणपती बाप्पाला पण खूप आवडतील. तर बघा, आता हे आपल्याला मोदक काढून घ्यायचे आहे. खूप मस्त असा चॉकलेटचा आणि शिऱ्याचा मोदक तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता. अशाच प्रकारे आपल्याला सगळे 21 मोदक बनवून घ्यायचे आहे. तर माझ्याकडे एक मोठा साचा पण होता, तर मी त्याच्यात पण तुम्हाला एक मोदक बनवून दाखवत आहे. बघा, 5 मोदक तयार झाले आहे. 5 याचा साचा असल्यामुळे लवकर 21 मोदक लवकर तयार होतात. तर तुम्ही पण शक्यतो अशा टाईपचा साचा यूज करा. तर आता माझ्याकडे असा एक मोठा मोदकाचा साचा आहे. तर त्याच्यात पण मी एक मोदक बनवून घेत आहे. तर इथे मी ड्रायफ्रूट्समध्ये एक बदाम घेतलेली आहे आणि किशमिश घेतलेले आहे. तर आता दोन्ही साईडने आपल्याला हे भरून घ्यायचे आहे, म्हणजे मस्त शेड तयार करून घ्यायचं आहे. आणि याच्यामध्ये आपल्याला आता एक बदाम आणि एक किशमिश लावायचा आहे. तर एक बदाम लावून घ्यायचा आहे आणि एक किशमिश लावून घ्यायचा आहे. तर बघा, आता हा पण मोदक आपल्याला वरचं जे एक्स्ट्रा सारण आहे ते काढून घ्यायचं आणि चांगलं प्रेस करून घ्यायचं. आता हा मोठा मोदक एक तुमच्यासाठी स्पेशल बनवून दाखवलेला आहे. तर हा तयार झालेला आहे. खूप मस्त सुरेख, एकदम छान शेडिंग दिसणारा हा मोदक तयार झालेला आहे. तर अशाच तुम्ही रेसिपी बघण्यासाठी सासबहू किचनला सबस्क्राईब करा.